आदाब, मी मोहसिन शादाब. न्यूज MS-29 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पेट्रोल डिझेलच्या वाढते दर यांच्या विरोधात नेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मोर्चा काढून मोदी सरकारने दिलेले जनतेला आश्वासनाचे चॉकलेटच्या विरोधात चॉकलेट वाटून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी नेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनायकराव भेंडे, नेर तालुका महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सौ रत्नाताई मिसळे, बासित खान सर, शोएब खान, देवाकर इंगोले, नेर तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष नासिर खान, उत्तमराव गुर्जर, शोभा मिसळे, अतुल पिंपळकर, जनार्दन इंगोले, अर्जुन राऊत, नरेंद्र राठोड, नरेश खांडेकर, गणेश भुसे, राहुल राऊत, प्रकाश भेडे, विजय ठाकरे, राज्यभाऊ गावंडे, ज्ञानेश्वर पांडेना, बबन राठोड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नेर येथून न्यूज MS-29 साठी मोहम्मद साजिद यांची रिपोर्ट. आपणास जर ही बातमी पसंत पडल्यास आपण आतापर्यंत जर न्यूज MS-29ला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.